हॅलो स्टुडंट्स, लास्ट लेक्चरमध्ये आपण सेक्शन 24 कंपल्सरी रजिस्ट्रेशन, मॅन्डेटरी रजिस्ट्रेशन इररिस्पेक्टिव्ह ऑफ टर्नओव्हर कव्हर केला होता. एकदा रिवाइज करूया आपण काय काय बघितलं होतं. फर्स्ट क्लॉज आपण कसं रिमेंबर लक्षात ठेवायचं ठरवलं होतं. इंटरस्टेट सप्लायर्स ऑफ गुड्स. ओके. सेकंडली कॅज्युअल टॅक्सेबल पर्सन, एक्सेप्शन ऑफ द हँडीक्राफ्ट गुड्स, आणि नॉन रेसिडेंट टॅक्सेबल पर्सन इररिस्पेक्टिव्ह ऑफ टर्नओव्हर रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल. त्याच्यानंतर ईसीओशी रिलेटेड 3 क्लॉजेस होते. कुठचे त्याच्या आधी एक होता रेसिपियंट्स हू आर रायबल टू पे टॅक्स अंडर रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम. ठीक आहे, तो एक क्लॉज होता. त्याच्यानंतर एजंट होता. सो रेसिपियंट आणि एजंट असं लक्षात तुम्ही ठेवू शकता. देन ईसीओशी रिलेटेड क्लॉजेस कुठचे होते. एकतर द ECO who is required to collect tax at source, who is tax collector. त्याच्यानंतर द पर्सन्स हू आर सप्लाइंग गुड्स थ्रू ई-कॉमर्स ऑपरेटर. आणि थर्ड थिंग, इफ ई-कॉमर्स ऑपरेटर इज लायबल टू पे टॅक्स इन टर्म्स ऑफ सेक्शन 9 सबसेक्शन 5, देन त्यांना मॅन्डेटरी रजिस्ट्रेशन सांगितलेलं आहे. नंतर टॅक्स कलेक्टर, टॅक्स डिडक्टर हे आपण बघितलं होतं. टॅक्स कलेक्टर म्हणजे ECO, टॅक्स डिडक्टर म्हणजे गव्हर्नमेंट एजन्सीज, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट असणार आहेत. देन आपण बघितलं होतं की OIDAR सर्व्हिसेस जर अनरजिस्टर्ड पर्सन्सना दिले जात असतील फ्रॉम आउटसाइड इंडिया, तर जो कोणी सप्लायर आउटसाइड इंडिया बसलेला आहे त्याला भारतामध्ये रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल. आणि फॉरवर्ड चार्ज अंडर तो आपण एक चार्ट पण स्टडी केलेला होता. त्याच्यानंतर एजंटचं आपण एक्झाम्पल बघितलेलंच आहे. आणखीन कुठचा क्लॉज होता. मॅन्डेटरी रजिस्ट्रेशन सांगितलेलं आहे. गव्हर्नमेंट नोटिफाईड कॅटेगरीज, पण हे मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्या अंडर अजून कुठचाही क्लॉज जो आहे तो नोटिफाईड झालेला नाही आहे. आय थिंक वी हॅव कव्हर्ड इनफ. सगळे पॉइंट्स जे आहेत ते आपण कव्हर केलेले आहेत. येस. ओके. नाउ लेट्स मूव्ह टू पर्सन्स नॉट लायबल फॉर रजिस्ट्रेशन, सेक्शन 23. सेक्शन 23 इज द पर्सन्स हू आर नॉट लायबल फॉर रजिस्ट्रेशन. काळजीपूर्वक ऐका, हा सेक्शन अत्यंत महत्वाचा आहे, कारण तुम्हाला रजिस्ट्रेशन कधी घ्यायला लायबल तुम्ही नाही आहात हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यात 2 कॅटेगरीज त्यांनी केल्या. द पर्सन्स नॉट लायबल फॉर रजिस्ट्रेशन, सेक्शन 23 लिस्ट्स द पर्सन्स हू आर नॉट लायबल फॉर रजिस्ट्रेशन. क्लॉज ए किंवा त्यांनी ए पार्ट टचला केलेला आहे. Persons engaged exclusively in the business of supplying goods or services not liable to tax or wholly exempt from tax. See, मी जर फक्त आणि फक्त नॉन टॅक्सेबल सप्लाय करतो तर मला 22 पण बाहेर काढतो. पण मी एक्झम्प्ट सप्लाय करत असेल, फक्त एक्झम्प्ट सप्लाय करतो, मी दुसरं काहीही करत नाहीये, तर मला रजिस्ट्रेशन मधून एक्झम्पशन दिलेलं आहे. लक्षात येतंय, मला रजिस्ट्रेशन मधून त्यांनी एक्झम्पशन दिलेलं आहे. So if I am supplying only and only non-taxable commodities and or exempt commodities or exempt services, then I am not liable for registration irrespective of my turnover. Say example बघा, तुम्हाला जास्त क्लिअर होईल. Madhur Oils Punjab is exclusively engaged in supplying petrol. Supply of petrol is not leviable to GST. Thus, Madhur Oil is not liable for registration as it is engaged exclusively in supplying goods wholly exempt from tax. लक्षात येतंय. सो फक्त आणि फक्त नॉन टॅक्स, त्यांच्याकडून काय रजिस्ट्रेशन घेऊन करणार काय ना, ते फक्त रिटर्न फाईल करत राहणार. गव्हर्नमेंटला टॅक्स रेव्हेन्यू तर 1ही रुपयाचा देणार नाही ना, त्यांना इनपुट टॅक्स क्रेडिट कुठचं घेता येणार आहे, कारण आउटपुटला काही नाहीच आहे. मग त्यांना रजिस्ट्रेशन घेऊन कशासाठी हे करायचं, त्यांना एक्झम्पशन दिलेलं आहे. पण जर मी 1 रुपयाचा टॅक्सेबल सप्लाय जरी केला तरी सुद्धा मी फक्त आणि फक्त एक्झम्प्ट किंवा नॉन टॅक्सेबल सप्लाय करतोय असं होत नाही. लक्षात येतंय. मग मला रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल इन द सेन्स मला ऍग्रीगेट टर्नओव्हरची लिमिट ऍप्लिकेबल होईल. पण मी फक्त आणि फक्त जर एक्झम्प्ट सप्लाय किंवा नॉन टॅक्सेबल सप्लाय करत असलो तर आणि तरच मला हे एक्झम्पशन दिलेलं आहे. लेट सेकंड एक्झाम्पल काय, भव्य ज्योती फाउंडेशन. बापरे. Bhavya Jyoti Foundation, a charitable trust registered under Section 12A of Income Tax Act 1961, is exclusively engaged in supply of services by way of charitable activities. Services by entity registered under Section 12A of Income Tax Act 1961 by way of charitable activities are exempt from GST. हे आपल्याला exemption notification मध्ये बघायचं आहे. सो मला आता नवीन एक ऍडिशनल माहिती कळली की चॅरिटेबल ऍक्टिव्हिटीज ज्या ट्रस्ट रजिस्टर्ड अंडर 12A प्रोव्हाइड करतो त्या एक्झम्प्ट असतात. ओके. Thus, Bhavya Jyoti Foundation is not liable for registration कारण ते फक्त आणि फक्त एक्झाम सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. ते 1ही रुपयाची टॅक्सेबल सर्व्हिस प्रोव्हाइड करत नाहीत. लक्षात येतंय. ओके. सो आय थिंक पर्सन्स हू आर नॉट लायबल फॉर रजिस्ट्रेशन पहिला क्लॉज जो आहे तो आपला इथे कव्हर झालेला आहे.
आता काही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न येऊ शकतो की आपण मगाशी काय बघितलं 22 मध्ये, फर्स्ट थिंग पहिला प्रश्न विचारायचा की तुम्ही टॅक्सेबल सप्लाय करताय का, आउटवर्ड सप्लाय करताय का, आणि जर उत्तर नाही असेल तर आम्हाला रजिस्ट्रेशन घ्यायची गरजच लागत नाही. ठीक आहे, पण मग तुम्हाला असं वाटेल की मग ह्या क्लॉजची गरज काय होती, त्यासाठी ते थोडं इन डेप्थ अनालिसिस आहे. आता तुम्ही एवढंच समजून घ्या की जर तुम्ही होल्ली नॉन टॅक्सेबल किंवा होल्ली एक्झाम सप्लाय करत असाल तर आपल्याला रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही. ठीक आहे, ते जे अनालिसिस आहे ते खूप डीप आहे. फॉर्च्युनेटली मीच आत्ता एका सीए फोरम वरती मी आणि माझा एक फ्रेंड आहे, तर त्या आमच्यामध्ये हे डिस्कशन चालू होतं की त्याने खूप छान क्वेश्चन रेस केलेला होता. अँड बोथ ऑफ अस वी आर डिस्कसिंग ओव्हर व्हॉट्सअप दॅट काय त्याच्यावर अनालिसिस होईल, आणि मग त्याच्यावर आम्ही थोडासा जास्त इंटरप्रिटेशन करून तो पार्ट एक फाउंड आउट केला होता. पण तुम्हाला आता एवढंच लक्षात ठेवायचं आहे की जर होल्ली एक्झम्प्ट आणि नॉन टॅक्सेबल सप्लाय करत असेल तर सेक्शन 22 प्रमाणेतला रजिस्ट्रेशन घेण्याची लायबिलिटी येणार नाही. ओके, गुड. B. An agriculture is to the extent of supply of produce out of cultivation of land. काय सांगितलंय? Agriculturist to the extent of means च्या पर्यंतच मर्यादित. To the extent of agriculture supply of produce out of cultivation of land. मी जमिनीची मशागत करून जमीन कसून काहीतरी प्रोड्यूस जनरेट करतोय आणि त्या प्रोड्यूसचा सप्लाय करतोय ऍग्रिकल्चरिस्ट, देन हे विल नॉट बी लायबल टू बी रजिस्टर्ड. ओके, आता ह्याच्यामध्ये ऍग्रिकल्चरिस्टची डेफिनेशन परत डिफाईन केलेली आहे. कारण काय आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे की ऍग्रिकल्चरिस्ट म्हणजे शेती सातबाऱ्यावर नाव असलं की सगळेच शेती करतात. सबसिडी विशेषतः घ्यायची वेळ आली गव्हर्नमेंट कडून किंवा सबसिडी डिक्लेअर झाली किंवा स्कीम डिक्लेअर झाली की जे प्रत्यक्षात शेती करत नसतात, कुठेतरी वाडवडिलांची जमीन पडलेली असते, ते सगळे शेतकरी होतात. आणि ऍग्रिकल्चरिस्ट डिफाईन केलेलं आहे रेस्ट्रिक्ट करण्यासाठी. हाऊ दे हॅव डिफाईन ऍग्रिकल्चरिस्ट इज अन इंडिव्हिज्युअल ऑर एचयूएफ. बेसिकली पार्टनरशिप, कंपनी, सोसायटी हे कोणी ऍग्रिकल्चरिस्ट होऊच शकत नाही. आयदर इट शुड बी एचयूएफ ऑर इट शुड बी इंडिव्हिज्युअल. तरच मुळामध्ये तुम्हाला ऍग्रिकल्चरिस्ट तुम्ही होऊ शकता, म्हणजे तुम्हाला एक्झम्पशन मिळू शकतं. Agriculturist means is defined as the individual or HUF who undertakes cultivation of land. हे कल्टिवेशन ऑफ लँड फार महत्वाचं आहे. तुम्ही जेव्हा आय थिंक सेक्शन 10 बघत असला इन्कम टॅक्स मध्ये, तुम्हाला ही केस पण झाली असेल, बेनॉय कुमार रॉय वर्सेस स्टेट ऑफ वेस्ट बेंगॉल. ते ऍग्रिकल्चरल ऍक्टिव्हिटी संदर्भातली ऍग्रिकल्चरल इन्कम डिसाइड करण्यासाठी खूप चांगली केस होती, सुप्रीम कोर्टची होती. मे बी तुम्हाला ती कव्हर झालेली असेल. सो कल्टिवेशन ऑफ लँड म्हणजे काय, तर प्रत्यक्ष जमिनीची मशागत करून आम्ही जेव्हा पीक घेतो बाय ओन लेबर, स्वतः मेहनत करून, स्वतः कष्ट करून, और बाय लेबर ऑफ फॅमिली, संपूर्ण फॅमिली. कारण आता एचयूएफ असेल तर इंटू अनडिवाइडेड फॅमिली आहे ना. मग ओन म्हणजे काय, सगळी फॅमिली कष्ट करते, सगळी फॅमिली शेती करते. बाय लेबर ऑफ ओन फॅमिली और बाय सर्वंट्स ऑन वेजेस पेएबल इन कॅश और काइंड और हायर्ड लेबर अंडर पर्सनल सुपरविजन ऑफ एनी मेंबर ऑफ द फॅमिली. थोडक्यात शेतमजूर कामाला लावून त्यांना कन्सिडरेशन तुम्ही वेजेस मध्ये पैशात द्या किंवा काइंड मध्ये द्या, की तुम्हाला प्रत्येकाला धान्य मिळेल किंवा आणखीन काही कन्सिडरेशन मिळेल. थोडक्यात तुम्ही स्वतः उभं राहून ती शेती करून घेताय. म्हणजे मग ऍक्च्युअल ऍग्रिकल्चरिस्ट जो आहे ना, हु इज लुकिंग आफ्टर दॅट फार्म अँड कल्टिवेशन, दे आर वॉन्टिंग टू गिव्ह एक्झम्पशन टू दॅट पर्सन. जस्ट माझ्या नावावरती शेती आहे आणि वाटवडिलांची जमीन मला मिळाली होती आणि मी तिकडे बघतच नाही, मी ऍक्च्युअली आयटी कंपनीत नोकरीला आहे किंवा मी माझा बिझनेस करतोय आणि मला इकडे एक्झम्पशन हवंय, नो. इफ यू आर इंडिव्हिज्युअल अँड एचयूएफ देन गो अहेड. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर तुम्ही जर स्वतःच्या लेबरने, फॅमिली लेबरने किंवा लेबरर्स एंगेज करून, एम्प्लॉईज किंवा तुमचे काय म्हटलं म्हणतो सर्वंट्स एंगेज करून पर्सनल सुपरविजनच्या अंडर ते फार्मिंग किंवा कल्टिवेशन करून घेत असलात तर आणि तरच तुम्ही ऍग्रिकल्चरच्या डेफिनेशन मध्ये कव्हर होता. ठीक आहे, सो पुढच्या पार्ट वरती या. The benefit is not being liable to registration is only restricted to agriculturists who are individuals or HUFs. If an agriculturist is also engaged in making supply other than from supply of produce out of cultivation of land, he shall be liable to be registration based on applicable threshold limit. म्हणजे परत असं आहे की सी, समजा मी एक शेतकरी आहे आणि मी फक्त आणि फक्त पोटॅटोज जे मी फार्मिंग मधनं प्रोड्यूस करतो तेच सेल आउट करतोय, तर माझा टर्नओव्हर जरी 20 lakhs पेक्षा जास्त झाला, माझा 40 lakhs झाला, 50 lakhs झाला, पण मी सगळं कल्टिवेशन ऑफ लँड मधून आलेलं जे प्रोड्यूस आहे, शेतीचा माल जो आहे तोच सप्लाय करतोय, असं जर असेल तरच मला एक्झम्पशन आहे. ओके, माझी शेती पण आहे प्लस माझा एक बिझनेस पण आहे ज्या ठिकाणी मी ट्रेडिंग पण करतो, नो. मग तुम्हाला टोटल दोन्हीचा टर्नओव्हर काउंट करायला लागेल आणि ऍग्रीगेट टर्नओव्हरची लिमिट ऍप्लिकेबल होईल. हे 23 एक्झम्पशन जे आहे हे मिळणार नाही. जर तुम्ही फक्त शेती मालाचा सप्लाय करत असलात तर आणि तरच तुम्हाला
हे एक्झाम्पशन ऍग्रिकल्चरिस्टला दिलेले जे आहे ते अवेलेबल होईल. लक्षात येतंय का? थोडा कंटेंट हेवी होणार आहे, पण काही इलाज नाहीये. हे सेक्शन 22, 23, 24 जे आहेत ना, हे थोडे हायच आहेत. 25 पण तसा थोडा हाय आहे. 26 नंतर मग 27, 28 जरा तुम्हाला लाईटली तुम्ही ऐकू शकता. थोडा प्रोसिजरल पार्ट आहे. आपण बेसिक कोअर कन्सेप्ट समजून घेतलेले असतात, सो ते इट इज थोड बिट लाईट. पण अदरवाईज तुम्हाला स्ट्रिक्ट राहावंच लागेल, तुम्हाला अवेअर राहावंच लागेल. सो ऍग्रिकल्चरिस्टला एक्झम्पशन दिलेलं आहे की जर ऍग्रिकल्चरिस्ट कल्टिवेशन ऑफ लँड थ्रू आलेला ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस सप्लाय करत असेल तर टू दॅट एक्सटेंट ओनली ही इज एक्झम्प्ट. Okay, but if he is side by side conducting another business, then you have to compute aggregate turnover. Aggregate turnover मध्ये दोन्ही गोष्टी येणार आणि मग तुम्हाला aggregate turnover लिमिट ऍप्लिकेबल जी आहे ती जर तो क्रॉस करत असेल तर तो लायबल आहे. सो तुला एक्झम्पशन जे आहे ते इथलं क्लेम करता येणार नाही. देशबंधू एक्झाम्पल बघूया. देशबंधू इज अन ऍग्रिकल्चरिस्ट engaged in cultivation of wheat in his field in the state of Punjab. He was exclusively engaged in supply of wheat cultivated in his field in the previous year. Thus, he was not liable for registration as he was exclusively engaged in supply of goods, supply of produce out of cultivation of land. Okay. He was exclusively engaged in cultivation, produce out of cultivation of land. He is not liable for registration. ठीक आहे. सेकंड केस त्यातलीच त्यांनी घेतली आहे बघा, की इन द करंट इयर डिसाइड्स टू स्टार्ट ट्रेडिंग इन राईस. ट्रेडिंग म्हटलं ट्रेडिंग की तो राईस तो पिकवत नाही, तो सेल करणं, बाय करणं आणि सेल आउट करणार आहे आणि कमिशन अर्न करणार किंवा प्रॉफिट अर्न करणार आहे. अपार्ट फ्रॉम सप्लाइंग हिज व्हीट प्रोड्यूस, हिज टर्नओव्हर इन करंट इयर इज 32 lakhs फ्रॉम सप्लाय ऑफ व्हीट प्रोड्यूस अँड 9 lakhs फ्रॉम ट्रेडिंग ऑफ राईस. Since he is engaged in trading of rice also, he is not covered under 23 above. The threshold limit for registration applicable to the person exclusively engaged in supply of goods in the state of Punjab is 40 lakhs. The aggregate turnover of Deshbandhu in current year is 41 lakhs, which exceeds the threshold limit. Thus, he will be liable to registration. लक्षात येतंय? सो फक्त आणि फक्त ऍग्रिकल्चरिस्ट जर असाल, तुम्ही फक्त सप्लाय प्रोड्यूस आउट ऑफ कल्टिवेशन ऑफ लँड जर सप्लाय करत असाल तरच तुम्हाला एक्झम्पशन जे आहे ते क्लेम करता येईल. सो पहिली कॅटेगरी बघितली की होल्ली एक्झम्प्ट किंवा होल्ली नॉन टॅक्सेबल सप्लायर जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला एक्झम्पशन आहे. सेकंडली जर तुम्ही फक्त आणि फक्त ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस सप्लाय करत असाल आणि तुम्ही ऍग्रिकल्चरिस्ट असाल, म्हणजे मी ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस सप्लाय करतो म्हणून मला एक्झम्पशन नाही मिळणार आहे. मी ऍग्रिकल्चरिस्ट आहे आणि मी आउट ऑफ लँड कल्टिवेशन जे प्रोड्यूस येईल ते सप्लाय करतोय, तर मला ते त्यातून रजिस्ट्रेशन मधून एक्झम्पशन दिलेलं आहे. ओके. पण मी जर दुसरा बिझनेस केला म्हणून एक्झाम्पल जे आहे खूप महत्वाचं आहे, ते आपल्याला पटकन सगळं अनालिसिस जे आहे ते करून टाकतं. सो ते LDR मार्क करून ठेवा, लास्ट डे रिव्हिजन किंवा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट मार्क करून ठेवा. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर यू. नेक्स्टली स्पेसिफाईड कॅटेगरी ऑफ पर्सन्स notified by the government exempted from obtaining registration. स्पेसिफाईड कॅटेगरीज ऑफ पर्सन, जसं मगाशी मॅन्डेटरी रजिस्ट्रेशन मध्ये होतं ना स्पेसिफाईड कॅटेगरीज, तसं एक्झम्पशन मध्ये पण स्पेसिफाईड कॅटेगरीज सांगितलेल्या आहेत. पण ह्याच्यामध्ये मात्र नोटिफाय काही ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या झालेल्या आहेत आणि तुम्हाला टोटल 4 ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या इथे गव्हर्नमेंटने नोटिफाय केल्या आहेत. ऑब्विसली देयर आर सर्टन कंडिशन्स, त्या कंडिशन्स पण सॅटिस्फाय करायला हव्यात. ओके. सो आता मी काय करणार आहे की ह्या ज्या कॅटेगरीज आहेत त्याच्यावर फार वेळ देणार नाहीये. या तुम्हाला मी इन ब्रीफ थोड्या मॅरेथॉन स्टाईलने एक्सप्लेन करणार आहे अँड यू हॅव टू रीड इट ॲट होम. आणि मग तुम्हाला इन केस काही डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता. पण आपण हे लेक्चर ह्या ज्या 4 ऍक्टिव्हिटीज आहेत त्या कव्हर करू, सेक्शन 23 एंड करू. त्याच्यानंतर आय थिंक त्यांनी तुम्हाला एक सर्क्युलर दिलेलं आहे. लेट मी चेक. या सर्क्युलर 57 जे आहे ते दिलेलं आहे ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस APMC चे रिलेटेड, कृषी उत्पन्न बाजार समिती. अँड देन सेक्शन 25, 26, 27 स्टार्ट होतो. सो आपण ते सर्क्युलर जे आहे ते पण तुम्हाला मी होमवर्क साठी देणार आहे. ते प्युअरली होमवर्क आहे तुमचा. हे जे तुम्हाला सप्लाय सर्व्हिसेस दिलेलं आहे हे तुम्हाला होमवर्क म्हणून घरी रीड आउट करायचं आहे. आपण 1-2 नेक्स्ट लेक्चर नंतर किंवा नेक्स्ट लेक्चर नंतर ते रीड आउट करू. ठीक आहे. ओके. आता या स्पेसिफाईड कॅटेगरीज कुठच्या आहेत त्या बघत जाऊया पटापट. पर्सन्स मेकिंग ओनली रिव्हर्स चार्ज सप्लायज म्हणजे काय हो, आपण मगाशी बघितलं की जरी रिव्हर्स चार्ज ऍप्लिकेबल असला तरी तो आउटवर्ड सप्लाय आहे सप्लायर साइडने. ही गुड्स ट्रान्सपोर्ट एजन्सी असेल, सगळ्यात सप्लाय रिव्हर्स चार्ज बेसिसवरती आहे. पण तो आउटवर्ड सप्लाय कोणाचा आहे, ते गुड्स ट्रान्सपोर्ट एजन्सीचा आहे. आता मला सांगा की दॅट सप्लाय इज ॲज गुड ॲज एक्झम्प्ट इन द हँड्स ऑफ सप्लायर. ऍक्च्युअली इट इज नॉट एक्झम्प्ट. डू नॉट यूज द वर्ड एक्झम्प्ट इन युअर एक्झामिनेशन. ओके. बट असा विचार करा ना की मी
टॅक्स पे करणार नाही. मी सप्लायर आहे, मी एक गुड्स ट्रान्सपोर्ट एजन्सी आहे. मी सगळ्या सर्व्हिसेस अशा सप्लायर रेसिपियंट्स देतो की जे स्पेसिफाईड कॅटेगरीज मध्ये आहेत. सो ऑब्व्हियसली ह्याच्यावरचा सगळा टॅक्स जो आहे तो गव्हर्नमेंट पे करतात. सॉरी, गव्हर्नमेंट नाही, सॉरी, रेसिपियंट गव्हर्नमेंटला पे करतात. मग मी त्याच्यावर टॅक्स पे करतो का? नाही करत ना. मग गव्हर्नमेंटला मी रजिस्ट्रेशन ठेवलं काय नाही ठेवलं काय फरक पडतो? गव्हर्नमेंट साईडने मला रेव्हेन्यू मी काहीच ऍड करत नाही ना, मला इनपुट टॅक्स क्रेडिट क्लेम करतात, कारण आउटपुट टॅक्सच काही नाहीये. मग म्हणून ज्या लॉजिकने एक्झम्प्टेड गुड्सना एक्झम्पशन दिलंय, त्याच लॉजिकने जर सगळाच्या सगळा सप्लाय हा रिव्हर्स चार्जच्या अंडर लायबल असेल, म्हणजे थोडक्यात तुमच्या सगळ्या आउटवर्ड सप्लाय वरती तुमचा रेसिपियंटच टॅक्स पे करतोय रिव्हर्स चार्ज मेकॅनिझमने, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन घेण्याची आवश्यकता नाही. पण समजा मी गुड्स ट्रान्सपोर्ट एजन्सी आहे, याच्यात परत कंडिशन काय सांगितलेली आहे की सगळाच्या सगळा सप्लाय रिव्हर्स चार्ज खाली ऍप्लिकेबल झाला पाहिजे. ओके, अँड नॉट मेजॉरिटी सप्लाय. सो असं झालं की मला समजा 30 lakhs सप्लाय आहे, मी एम गुड्स ट्रान्सपोर्ट एजन्सी, आणि या 30 lakhs वरती माझे सगळे रेसिपियंट्स आहेत तेच टॅक्स पे करतात. आय एम नॉट लायबल फॉर रजिस्टर्ड. But if I am a GTA and I also provide consultancy services and I am providing rupees 1000 consultancy services, I am liable to be registered and tax will be paid by me on that 1000 rupee only. GTA टॅक्सेबल होणार आहे, पण तो रिव्हर्स चार्जच्या अंडरच आहे ना, त्याच्यावर तुम्हाला टॅक्स लायबिलिटी येणार नाही रजिस्ट्रेशन घेतलं म्हणून. पण मग तुम्हाला रजिस्ट्रेशन घेतल्यावर सगळे कंप्लायन्सेस करायला हवेत, इनव्हॉइसेस इश्यू करायला हवेत, रिटर्न्स फाईल करायला हवेत, आणि तुम्ही जो फॉरवर्ड चार्ज सप्लाय टॅक्सेबल प्रोव्हाइड कराल त्याच्यावर तुम्हाला टॅक्स देखील पे करायला हवा. सो इफ होल ऑफ युअर आउटवर्ड सप्लाय त्याच्यावरती जर रेसिपियंटच टॅक्स पे करत असेल अंडर रिव्हर्स चार्ज, देन यू आर एक्झम्प्ट फ्रॉम गुड्स, यू आर एक्झम्प्ट फ्रॉम रजिस्ट्रेशन. सो दिस इज फर्स्ट केस. एक्झाम्पल दिलेला आहे, घरी रीड आउट करायचं. पर्सन्स मेकिंग इंटरस्टेट सप्लाईज ऑफ टॅक्सेबल सर्व्हिसेस अप टू 20 lakhs. मगाशी बघितलं का हो हे आपण? इंटरस्टेट सप्लाईज आपण बघितलं, तिथे फक्त गुड्स लिहून घेतलं का? तिथून सर्व्हिसेस त्यांनी ह्या क्लॉजच्या अंडर एक्झम्पशन दिलं की ओके तुम्ही इंटरस्टेट सप्लाय ऑफ सर्व्हिसेस करताय ना, मग तुम्हाला थ्रेशोल्डचा बेनिफिट जो आहे तो आम्ही अवेलेबल करून देऊ. आता हे का झालं, तर बेअर ऍक्ट मध्ये अजूनही शब्द असेच आहेत की इंटरस्टेट सप्लाईज ऑफ सप्लायर्स ऑफ गुड्स ऑर सर्व्हिसेस ऑर बोथ, म्हणजे त्यांनी एक्झम्पशन इकडे 23 च्या अंडर टाकलंय की ओके तिथे त्यांनी म्हटलंय मॅन्डेटरी आहे म्हणून, पण आम्ही 23 च्या अंडर सांगतो की तुम्ही फक्त सर्व्हिसेस सप्लाय करत असलात तर तुम्हाला ऍग्रीगेट टर्नओव्हर लिमिट जी आहे त्याचा बेनिफिट अवेल करता येईल, म्हणजे तुम्हाला 20 lakhs पर्यंत रजिस्ट्रेशन घेण्याची आवश्यकता नाही, 10 lakhs इन स्पेशल कॅटेगरी स्टेट्स. ठीक आहे, सो इट इज गिवन हिअर. म्हणून मी हे का म्हटलं की मी फास्ट स्विच करणार आहे, कारण हे आपण त्यावेळी डिस्कस केलेले आहेत इन डीप. हे होमवर्क. Persons making interstate taxable supplies of notified handicraft goods up to rupees 20 lakhs. हे थोडं रीड आउट करूया, ठीक आहे. We have earlier seen as per section 24 with notification 10/2017, person making interstate supply of goods is liable to be registered compulsorily under GST irrespective of the threshold limit. ह्याच्यातून सुद्धा exemption दिलेलं आहे किंवा exception आहे handicraft goodsचं. However, in the following cases, the person making interstate supplies of goods have been exempted from registration. Persons making interstate supply of notified handicraft goods. जर मी नोटिफाईड हँडीक्राफ्ट गुड्सचा सप्लाय करत असेल तर मला रजिस्ट्रेशन मधून एक्झम्पशन दिलेलं आहे. हे नोटिफाईड हँडीक्राफ्ट गुड्स तुम्हाला लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही. ओके, मी खालती दिले बघा इथे, हँडीक्राफ्ट गुड्स रेफर्ड टू हिअर इन आर गुड्स डिफाइंड इन नोटिफिकेशन 71. त्यांनी वेगवेगळे एक्झाम्पल्स दिली आहेत, लक्षात ठेवण्याची काही आवश्यकता नाहीये. सो कंडिशन्स काय काय सांगितले आहेत की तुम्ही मुळात इंटरस्टेट सप्लाय करताय, टॅक्सेबल सप्लाय करताय कसल्या नोटिफाईड हँडीक्राफ्ट गुड्सचा. सेकंड कंडिशन आहे की पर्सन्स मेकिंग इंटरस्टेट सप्लाईज ऑफ टॅक्सेबल सप्लाईज ऑफ नोटिफाईड प्रॉडक्ट्स. सो नोटिफाईड प्रॉडक्ट्ससाठी त्यांनी खालती जे फुटनोट दिलेली आहे ती बघा. सम ऑफ द नोटिफाईड प्रॉडक्ट्स आर लेदर आर्टिकल्स, कार्ड वूड प्रोडक्ट्स, वूड टर्निंग अँड लॅकर वेअर, bamboo products, textile and hand printing, theater costume, musical instrument, dolls and toys, etc. These are examples are only purpose of knowledge and not relevant for examination. So notified products जर तुम्ही सप्लाय करत असलात तर कंडिशन्स काय तुम्ही फुलफिल करायला हव्यात. The aggregate turnover value of such supplies to be computed on all India basis does not exceed amount of 20 lakhs or 10 lakhs in special category states, and such persons have obtained a PAN and have generated an e-way bill. सो त्याला कंडिशन काय सांगितलं की तुम्ही हँडीक्राफ्ट गुड्सचे सप्लायर जर असाल
तुम्ही इंटरस्टेट सप्लाय करत असाल तर तुम्हाला त्यातनंही एक्झम्पशन दिलेलं आहे. ठीक आहे. बेसिक काय सांगितलं 24 ने, इंटरस्टेट सप्लाय ऑफ गुड्स ऑर सर्व्हिसेस फॉर बोथ मॅन्डेटरी रजिस्ट्रेशन. नंतर त्यांनी एक्झम्पशन काय प्रोव्हाइड केलं की ओके, तुम्ही जर टॅक्सेबल सर्व्हिसेस सप्लाय करताय, थ्रेशोल्ड लिमिटचा बेनिफिट अवेलेबल आहे. जर तुम्ही हँडीक्राफ्ट गुड्सचा इंटरस्टेट सप्लाय करत आहात तर तुम्हाला थ्रेशोल्ड लिमिटचा बेनिफिट अवेलेबल केलेला आहे. पण तुम्हाला पॅन मात्र ऑप्टेन करायला हवा. म्हणजे थोडक्यात तुम्ही इन्कम टॅक्स मधून पण बाहेर नाही पडायचं. कारण अदरवाइज गव्हर्नमेंटला कळणारच नाही ना की तुम्ही 20 lakhs क्रॉस करताय की नाही करताय. बेसिक चेक इज दॅट पॅन, बिकॉज जीएसटी नंबर इज पॅन बेस्ड. सो तुम्ही त्या पॅन वरून तुम्हाला एवढं लक्षात येईल की ओके आता 20 लाख एक्सिड होतोय का नाही होतो टर्नओव्हर. सो 20 lakhs किंवा 10 lakhs जर एक्सिड झाला तुम्हाला एक्झम्पशन नाहीये. थोडक्यात तुम्हाला थ्रेशोल्ड बेनिफिट अवेलेबल करून दिलेली आहे. आणि तुम्हाला ई-वे बिल जनरेट करणं मॅन्डेटरी आहे. ई-वे बिल म्हणजे काय हे आपल्याला पुढच्या टॅक्स इनव्हॉइस चॅप्टर मध्ये बघायचं आहे. जस्ट तुम्हाला जर आता ब्रीफ नॉलेज हवं असेल तर परत एकदा आपण जे युट्यूब चॅनल क्रिएट केलेलं आहे फॉर एज्युकेशनल पर्पज, गुड अँड सिम्पल टॅक्स ऑन युट्यूब, गुड अँड सिम्पल टॅक्स, त्याच्यावरती तुम्हाला एक ई-वे बिल साठीचा व्हिडिओ पण आता बघायला मिळेल. यू कॅन व्ह्यू दॅट इन मराठी. वी हॅव गिवन द बेसिक नॉलेज अबाउट ई-वे बिल. ई-वे बिल म्हणजे काय आहे, कसं बनवतात, एक बेसिक नॉलेज आहे. आपल्या सिलेबस मध्ये आपण कव्हर करणार आहोत पण एक 2 टॉपिक नंतर. सो ई-वे बिल म्हणजे आपल्याला काही नाही, आपण जे इनव्हॉइस तयार करतो ना त्याचं एक ऑनलाईन सबमिशन किंवा एक ऑनलाईन डॉक्युमेंट क्रिएट करावं लागतं की मी या ठिकाणून इतके गुड्स या ठिकाणी इतक्या ठिकाणी पोहोचवतोय. ठीक आहे. सो दॅट इज कॉल्ड ई-वे बिल. सो कॅज्युअल टॅक्स, सॉरी, हँडीक्राफ्ट गुड्स साठी एक्झाम्पल आहे ते पण आपण इथे बघितलं. हे एक्झाम्पल परत तुम्ही होमवर्क म्हणून रीड करणार आहात. ही एक्झाम्पल वाचत जा, तुम्हाला ऑटोमॅटिक ते जे मी आता सांगितलं ते क्लिअर होत जाईल. तुम्ही असंही करू शकता की मी सांगता सांगता लेक्चर पॉज करा, एक्झाम्पल वाचा आणि लगेच पुढे जा. कारण फार मोठा काय त्याच्यामध्ये इश्यू नाहीये. जस्ट मला त्याच्यावर टाइम आता डिव्होट करता येणार नाही म्हणून मी करत नाही. ओके. So casual taxable persons making interstate supply taxable supplies of notified handicrafted goods. परत सिमिलर वाटतंय का हो? मगाशी त्यांनी इंटरस्टेट सप्लाईज मधून एक्झम्पशन दिलं होतं, आता कॅज्युअल टॅक्सेबल पर्सन मधून पण एक्सेप्शन दिलेलं आहे, एक्झम्पशन दिलेलं आहे. ओके. As we have seen earlier, that's a 24 casual taxable person is liable to be registered compulsorily for under GST irrespective of the threshold limit. However, following categories of CTP म्हणजे casual taxable persons have been exempted from obtaining registration. CTPs making interstate taxable supplies of notified handicraft goods. CTPs making on interstate taxable supplies of notified handicraft goods. CTPs making interstate taxable supplies of notified products. ते products सांगितलेले आहेत ना, लेदर बॅग्स आणि whatever wood cards वगैरे. सो नोटिफाईड हँडीक्राफ्ट गुड्स आणि हे काही नोटिफाईड प्रॉडक्ट सांगितलेले आहेत ते when made by the craftsman predominantly by hand, even though some machinery may also be used in the process. सो परत तिथे कंडिशन काय घातली की ते प्रिडॉमिनंटली कारागिराकडून बनवलेले असले पाहिजेत, म्हणजे अदरवाइज ते हँडीक्राफ्ट गुड्सच झाले ना हो. ते नोटिफाईड गुड्स जे म्हणतात ना त्यात कंडिशन काय घालतायत की मेड बाय द क्राफ्ट्समन प्रिडॉमिनंटली बाय हँड, म्हणजे ते हँडीक्राफ्ट गुड्सच होतात ना. जर तुम्ही मेजॉरिटी ते हाताने बनवायचं सांगताय त्याच्यात थोडीशी प्रोसेस तुम्ही मशीन प्रोसेस यूज करू शकता, पण इट इज नॉट प्रोड्यूस ऑन कमर्शियल प्रोडक्शन लेवल की आम्ही मशिनरी आणली धाड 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 रोजच्या 1000 बॅग्स, रोजचे 1000 प्रोडक्ट्स बाहेर पडतात, रोजचे 10,000 लॉट बाहेर पडतो. नो, तुम्ही प्रिडॉमिनंटली बाय यूज ऑफ हँड ते प्रोड्यूस करताय म्हणून त्यांना एक्झम्पशन द्यायचं आहे. ओके. कंडिशन्स काय काय आहेत? CTPs are availing benefit of notification number 3 by 2018 dated 22/10/2018. हे वरती दिलेलं नोटिफिकेशन जे आहे ना, जे आपण आता बघितलं तेच, म्हणजे ई-वे बिल करायला पाहिजे, पॅन ऑप्टेन करायला पाहिजे. सो ते त्या कंडिशन्स फॉलो करायला लागतील. ऍग्रीगेट सप्लायचे व्हॅल्यू जे आहेत त्या 20 lakhs किंवा 10 lakhs पेक्षा कमी असल्या पाहिजे आणि ई-वे बिल जे आहे ते बनवायला पाहिजे. पॅन तुम्हाला ऑप्टेन करणं मॅन्डेटरी आहे. आता ह्या सी आणि डी मध्ये फरक काय आहे? तर सी मध्ये त्यांनी सांगितलं की इंटरस्टेट सप्लाय ऑफ हँडीक्राफ्ट गुड्स. ओके. सो कोणीही जरी हँडीक्राफ्ट गुड्स सप्लाय करत असेल इंटरस्टेट तरी सुद्धा त्याला हे एक्झम्पशन जे आहे ते दिलेलं आहे. आता ह्याच्यात फरक काय आहे कॅज्युअल टॅक्सेबल पर्सन आणि हँडीक्राफ्ट गुड्स मध्ये? सी, माझं एक जम्मू काश्मीर नको, कुठे घेऊया, ओके, सावंतवाडीला आपल्याकडे हँडमेड टॉईज असतात, वुडन टॉईज. ओके. जिथे माझं एक शॉप आहे आणि मला एक कन्साइनमेंट आली गोव्याला पाठवायची. सो मी एक फुल पॅकेज माझं जे हे होतं पार्सल होतं लोड केलं आणि अप्रॉक्सिमेटली 50,000चा सप्लाय होता. मी ते इथूनच सेंड केलं गोव्यामध्ये. इट इज इंटरस्टेट सप्लाय, येस. मग मला रजिस्ट्रेशन कंपल्सरी घ्यावं लागलं असतं, येस. पण मग ते काय म्हणतात ओके हँडीक्राफ्ट गुड्स आहेत ना, मग तुम्हाला एक्झम्पशन आहे.
मग तुम्ही 20 lakhs किंवा 10 lakhs ची लिमिट क्रॉस करत नाही ना तोपर्यंत रजिस्ट्रेशन घेऊ नका. आणि सीटीपी म्हणजे मी स्वतः ते गुड्स घेतले आणि गोव्याला एक्झिबिशन साठी गेलो आणि गोव्यात जाऊन ते मी स्वतःच सेल केले. मी महाराष्ट्रातनं गोव्यात नाही पाठवले सेलसाठी, मी गोव्यात स्वतः घेऊन गेलो आणि गोव्यात जाऊन मी तो सप्लाय अंडरटेक केला. जेव्हा मी इथून गुड्स पाठवत होतो गोव्यामध्ये तेव्हा माझा सप्लाय कधी झाला होता, ज्यावेळी मी इथून गुड्स डिस्पॅच केले तेव्हाच ठरलं होतं की सप्लाय झालाय. पण जेव्हा मी एक्झिबिशन साठी जातो ऍज अ कॅज्युअल टॅक्सेबल पर्सन, त्यावेळेला मला माहिती नाहीये ना की माझा किती गुड्स सेल आउट होतील किती नाही होणार. इट इज अनसर्टन. हेन्स दॅट टू कॅटेगरीज आर कव्हर्ड इन दॅट 2 points सी अँड डी सेपरेटली. लक्षात येते का काय म्हणतोय ते? एका ठिकाणी इंटरस्टेट सप्लाय ऑफ हँडीक्राफ्ट गुड्स कव्हर केला, एका ठिकाणी कॅज्युअल टॅक्सेबल पर्सनने केलेल्या हँडीक्राफ्ट गुड्सचा सप्लाय असेल तर त्याला एक्झम्पशन दिलेलं आहे. कंडिशन्स त्यांनी सांगितलेले आहेत त्या फुलफिल करायला लागतील. सो थ्रेशोल्ड लिमिटची कंडिशन आहे आणि पॅन आणि एवे बिल, दिस इज द कंडिशन्स. ठीक आहे. अगेन यू हॅव टू रीड दॅट एक्झाम्पल विच इज गिवन हिअर. आणि हे जे सर्क्युलर आहे हे तुम्हाला होमवर्क साठी घरी रीड आउट करायचं आहे. ओके. एक एपीएमसी रिलेटेड त्यांनी ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस मार्केट कमिटी जे असतं मार्केटिंग कमिटीला कृषी उत्पन्न बाजार समिती असं म्हणतो आपण मराठीमध्ये, त्या संदर्भातलं एक एजंट प्रिन्सिपल रिलेटेड एक सर्क्युलर दिलेला आहे. सो रीड आउट करा. आणि त्याच्यानंतर देन वी विल स्टार्ट विथ सेक्शन 25, सेक्शन 26. 25 केवढा मोठा आहे बघा, सेक्शन 26 अँड सेक्शन 27. ओके, बाय.